नमस्कार मंडळी, किचन टिप्समध्ये आपलं सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. तर आजची महत्त्वाची किचन टिप, इडलीचे परफेक्ट प्रमाण काय असावे? तर 2.5 वाटी तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ आणि मूग डाळ आणि हरभरा डाळ मिळून अर्धी वाटी असे प्रमाण घेतले तर इडलीचे टेक्स्चर अतिशय छान येते. या प्रमाणामुळे डाळ तांदूळ चांगले भिजते. वाटल्यानंतर याचे पीठही चांगले आंबते. मग साहजिकच इडल्याही छान हलक्या लुसलुशीत होतात.